की त्या मुलीच्या डोळ्यातले अश्रू या ताईच्या डोळ्यातले अश्रू पाहवत नव्हते, कारण मन सुन्न होते ते अशा प्रकारचं विदारक वास्तव, आणि तेही पुन्हा रुपेरी पडद्यावरचं नाही तर प्रत्यक्षातलं, आणि मी मराठी सातत्यानं देधडक बेधडक पद्धतीनं हेच वास्तव समोर आणत असतं, विदारक असं वास्तव समोर आणत असतं. या आत्ताच गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी जी तत्परता दाखवली त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की सावकारी अधिनियमाचा सुद्धा वापर केला जाईल. नक्कीच शिंदेसाहेब आपल्याला शब्दाला जागतील हीच अपेक्षा आहे, एक विश्वास आहे त्यांच्याबद्दलचा. मात्र त्याचबरोबर एकीकडे सावकाराची दहशत ठेचावीच लागेल आणि दुसरीकडे मात्र एक सांगावं असं वाटतं आहे या चिमुरडीच्या मनात जे काही आता कल्लोळ माजलेला असेल. मगाशी ती बोलायला लागली, रडत होती ती, तिची आई जेव्हा सांगायला लागली तेव्हासुद्धा ती रडत होती. सातत्यानं तिच्या डोळ्यातले अश्रू थांबताना दिसत नाही आहे. मन भरून येतं अशावेळी की याच वयाची तुमची आमचीसुद्धा लेख असते, आपलंसुद्धा कुणीतरी आपल्या घरातसुद्धा असं चिमुरडं असतं, आणि त्या चिमुरडीच्या वाट्याला या वयात अशा प्रकारच्या दहशतीचा सामना की कोणीतरी गुंड येतात गाडीत कोंबून नेऊ पाहतात ही त्याचीच कार्य मुलगी म्हणून ही दहशत माजवली जाते. कुठंतरी आता वेळ आली आहे हे बजावण्याची, या सर्वांना बजावलंच पाहिजे. आणि त्यातही पुन्हा बारामतीत अजितदादा तुमच्याकडून जास्त अपेक्षा आहेत. नांदेडला तुम्ही सत्तेवर असताना जेव्हा बोललेलात की बलात्कारांचं लिंग कापलं पाहिजे, छाटून टाकलं पाहिजे, तेव्हा खूप मोठा वाद झाला होता, तेव्हा तुमच्या साथीला उभा राहिलो होतो, तेव्हा जाहीररित्या तुम्हाला पाठिंबा दिला होता आणि अशी दादागिरी पाहिजेच करून आपलं समर्थन केलं होतं. त्याच अपेक्षेनं आतासुद्धा सांगतो आहे की सावकारी ठेचाच, आणि त्याचबरोबर कायदा त्याचं काम करेल, राम शिंदे साहेब बोलले त्याचं सावकारांच्या विरोधात, मात्र कायद्याच्या पलीकडे जाऊन काही वेळा सामाजिक जबाबदारीसुद्धा पार पाडावी लागते. त्या भूमिकेतून अजितदादा आज तुम्हाला एक आवाहन करायचं आहे, एक नम्र आवाहन करायचं आहे की अशा चिमुरड्यांना जे कोणी वाकड्या डोळ्याने पाहत असतील त्यांच्या बाबतीत तुमची अजितदादा स्टाईलमध्ये दादागिरी दाखवाच, एक नम्र आवाहन आहे तुम्हाला अजितदादा. आणि त्याचबरोबर एकच सांगायचं वाटतं जाता जाता की आमच्या आयाबहिणी म्हणजे काय कुणाच्या बापा